तसं मी थोडासा नशीबवान आहे. हाच बिझनेस चालवायचा त्या हेतूनेच मला अण्णांनी बिझनेसमध्ये आणलं. माझ्या सगळ्या भावाने मला आदराने वागवलं. नाटकाची आवड ही लहानपणापासूनच लागली होती. मी बोलताना बेळगावी मराठीत बोलायचं. काय रे, आलास काय, गेलास काय रे वगैरे. आणि पुण्याची मुलं मला ते चिडवायची. श्रीधर राजगुरूने माझे उच्चार सुधारून घेतले. अण्णांच्या कुटुंबामध्ये 5 होते. त्या 5ही जणांना अण्णांनी सांभाळून ठेवलं. शिक्षण क्षेत्रामधलं जे उत्पादन आहे ना, त्याला एक्सपायरी डेट नसते. नमस्कार. कुठे व्यक्त व्हायचं आणि कधी समजून घ्यायचं हे कळलं तर आयुष्य भावगीत आहे. किती ताणायचं आणि किती नमतं घ्यायचं हे उमजलं तर आयुष्य निसर्ग आहे. किती आठवायचं आणि काय विसरायचं हे जाणलं तर आयुष्य इंद्रधनु आहे. किती रुसायचं आणि केव्हा हसायचं हे ओळखलं तर आयुष्य हे तारांगण आहे. कसं सतर्क राहायचं आणि कुठे समर्पित व्हायचं हे जाणवलं ते आयुष्य नंदनवन आहे. कुठे, कधी, किती, काय, केव्हा, कसं याचा समतोल साधता आला तर आयुष्य खूप सुंदर आहे. मित्र, आज आपल्याकडे असाच एक समतोल साधणारा व्यक्तिमत्व आहे आणि म्हणून त्याचं आयुष्य खूप सुंदर आहे. त्या व्यक्तीचं नाव परेश जोशी. परेश भाई, नमस्कार. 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 तुझं स्वागत. पहिल्यांदाच तुझ्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त तुला सगळ्यांच्या वतीनं मनःपूर्वक शुभेच्छा देतो. हा हा मला सांग, तू एका गाड्यांच्या डीलरशिप ज्याला म्हणतो, वितरक अशा एका कुटुंबामध्ये वाढलास आणि जेव्हा कुटुंबाचा एक पारंपरिक व्यवसाय असतो, धंदा असतो, त्याच्यामध्ये नवीन पिढी जेव्हा येते तेव्हा पिढीमधलं अंतर ज्याला आपण म्हणतो, जनरेशन गॅप, ती नाही म्हटलं तरी सुरू होत असते. तर तसं तू ज्या वेळेला आलास आणि हे सगळं ही पारंपरिक व्यवसाय हा तुझ्या हातामध्ये घेतलास, त्यावेळेला ह्या जनरेशन गॅप किती होता आणि होता तर मग तो कसा भरून काढलास? तू आता त्या कवितेत सांगितलं तसं मी थोडासा नशीबवान आहे या बाबतीत. तू आता जे म्हणालास ते सगळं वेगवेगळ्या लोकांच्या वेगवेगळ्या पिढीमध्ये होत असेल, पण माझ्या बाबतीत तसं झालं नाही. माझे वडील अण्णा म्हणजे वसंत जोशी हे खूप समजूतदार होते. मी साधारण 1970मध्ये आलो. मला बिझनेसमध्ये हाच बिझनेस चालवायचा ह्या हेतूनेच मला अण्णाने बिझनेसमध्ये आणलं. ते म्हणाले, तुला हा बिझनेस चालवायचा आहे आणि हा वाढवायचा आहे. आणि मी ती संधी असं साधून घेतलं आणि तशा संधी मला मिळत गेल्या. त्यामुळे माझ्यात आणि अण्णाच्या विचारांमध्ये किंवा वेगळेपणा फार आला नाही. त्यानंतर अशी गोष्ट होती की मी जेव्हा माझं कॉलेजचं शिक्षण पूर्ण केलं आणि मी याला गेलो, इंग्लंडला जाऊन शिकून आलो, तेव्हा अण्णांनाच मी फार मोठा वाटायला लागलो की बाबा हा माझा मुलगा इथनं शिकून आलेला आहे आणि त्याने व्यवसाय ज्याला म्हणतात कुठली आडेवेडे न घेता त्याच्यानंतर माझ्या नशिबात आणखी चांगली गोष्ट आली. 1972मध्ये अण्णा MLA झाले आणि अण्णा MLA झाल्यावर अण्णा पॉलिटिक्समध्ये गेले. त्यावेळेला त्यांना आधार देणारं, त्यांच्याबरोबर काम करणारं आम्ही 5 भाऊ, पण त्यावेळेला कॉलेज संपून व्यवसायामध्ये आलेला मी एकमेव होतो. तेव्हा 72मध्ये ते राजकारणाच्या काही गोष्टीसाठी जे बाहेर जायचे किंवा त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांना इथे काय म्हणूया, त्यांना वेळ मिळत नसे इथे बघण्यासाठी आणि आपोआप ही संधी मिळाली आणि कारभार नकळत माझ्या हातात आला आणि मग जे झालं तो इतिहास आहे. मग आम्ही व्यवसाय वाढवला. जिथे तिथे यश मिळाल्यानंतर पहिली गोष्ट म्हणजे माझ्या पिढीने, अण्णाने माझ्या पिढीला प्रोडक्शनमध्ये घातलं. आम्ही आधी ज्याला आपण तो जो गाड्यांचा व्यवसाय, हे ट्रेडिंग असतं. तुम्ही कोणाकडनं तरी गाडी घेता, त्याच्यावर आपला मार्जिन लावता, गाड्या विकतात. पण त्यानंतर प्रोडक्शन ज्याला कारखानदारी म्हणतो, ती अण्णांनी आम्हाला मुलांना बरोबर घेऊन सुरू केली.
आणि ते अण्णांचं स्वप्न होतं, ते आमच्या थ्रू त्यांनी ते स्वप्न आपलं पूर्ण केलं. आणि त्यामुळे फारसा अण्णांच्या आणि माझ्यामध्ये किंवा माझे बाकीचे भाऊ यातला आणखी एक मोठा भाग मला मुद्दाम नमूद करायचा आहे, तो म्हणजे माझ्या सगळ्या भावांनी मला खूपच मला आदराने वागवलं. त्यांनी परेशभाई करतो त्याच्याबरोबर आपण सहमत करावं आणि सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही तो सगळा व्यवसाय आमच्याकडे घेतला आणि आम्ही तो पुढे नेला. अशी ही वाटचाल. तुझ्या म्हणजे एकंदर आता आयुष्याचा बराचसा भाग हा सांस्कृतिक कार्याशी जोडलेला आहे आणि प्रामुख्यानं नाटकाशी जोडलेला आहे. कारण एक काळ असा होता की ॲमेच्युअर्स ड्रॅमॅटिक असोसिएशन ही संस्था अनेक कारणामुळं प्रसिद्ध होती, शिस्तप्रिय होती. तर कशी स्थापना झाली या संस्थेची? का झाली? मला खरं म्हणून सांगू का, नाटकाची आवड ही लहानपणापासूनच लागली होती. ती कशासाठी, की पोर्चुगीज काळामध्ये आणि त्यानंतरचा काही काळ म्हणजे मी असं म्हणेन की जवळ-जवळ 75 ते 77 पर्यंत आमचं घर हे जवळ-जवळ वास्कोतलं सांस्कृतिक केंद्र होतं. इथे माझ्या घरात श्री दामोदराचं मंदिर आहे. तिथे येणारी भजनी मंडळी हीच कलाकार मंडळी होती. आणि त्यावेळेला तुला आठवत असेल की टीव्ही नव्हतं, एंटरटेनमेंट ज्याला आपण आज मनोरंजन म्हणतो त्याची कुठलीही साधनं नव्हती. त्यामुळे वाड्यावर होणारी नाटकं, कुठल्याही एखाद्या उत्सवामध्ये होणारी 4 नाटकं, ती प्रत्येक मडवाळ्याची नाटकं, माल्याची नाटकं आणि कोणाची नाटकं, अशा पद्धतीने जी नाटकं व्हायची, त्या नाटकाविषयी बालपणी आम्हाला ओढ लागली होती. इथे माझ्या वडिलांनी एक मुरगाव हिंदू समाज नावाची संस्था स्थापन करून महालक्ष्मी पूजन उत्सव करायचा. त्या महालक्ष्मी पूजन उत्सवामध्ये ही नाटकं व्हायची. व्यवस्थापन अण्णांकडे असल्यामुळे आम्हाला जरा स्टेजवर बसायचा चान्स मिळायचा. त्यावेळेला ते पडदे हे करणं वगैरे त्यातनं आणि नाटकं ही जवळनं पाहायला मिळाली. त्यांची आवेशपूर्ण ती भाषणं आणि त्यावेळेची नाटकं जी होती ती आयदर पौराणिक असायची नाहीतर ऐतिहासिक असायची. तर त्यावेळेच्या लोकांचे ते आवेश, भाषणं द्यायची पद्धत, आतनं प्रॉम्प्टिंग हे सगळं ते इतकं त्याच्यातनं आम्ही त्यावेळेला त्या वयामध्ये भारावून जायचो, की हे पण मला करायचंय. त्यांना मेकअप करताना बघायला मिळायचे. त्या दाढी, मिशा आपल्याला पण लावाव्या असं त्यावेळेला वाटायचं. त्याच्यात माझा एक छोटासा किस्सा आहे, की ते महालक्ष्मी पूजन जेव्हा सुरू झालं, त्यावेळेला पहिला त्याचा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमात मला 2 भूमिका करायला मिळाल्या. ती माझी एक स्टेजवरची पहिली एंट्री आणि त्यावेळेला मी कदाचित 7 वर्षाचा किंवा 8 वर्षाचा असेल. त्यातलं पहिलं नमन होतं ते आमच्या 4थी इयत्तेची जी मुलं होती, त्या सगळ्या मुलांनी केलेलं नमन होतं. आणि त्याच्यानंतर मला त्याच्यामध्ये एक त्याला काय म्हणतात ते एकांकिका नाही मोनोलॉग. हां, त्याच्यामध्ये मला एक कुठलंतरी म्हाताऱ्याचं काम मिळालं होतं. मी म्हातारा, बायको माझी तरणी टाठी असं काहीतरी करून आणि तो माझा स्टेजवरचा पहिला प्रयोग. पण ही वाड्यावर होणारी नाटकं होती ना, दॅट वॉज द इन्स्पिरेशन. आणखी एक आमच्या त्या उत्सवामध्ये शेवटचं जे नाटक असायचं, ते कोकणी नाटक असायचं आणि त्याच्याच रिहर्सल आमच्या इथे आमच्या घरी व्हायच्या कित्येक वर्ष. आणि ती सगळे आपल्या ओळखीचे लोकं असायचे. आमच्या घरातली लोकं असायची, आमच्या घरी काम करणारी लोकं असायची, शेजारी-पाजारी असायची आणि त्यांचं नाटक तिथे त्यांचे रिहर्सल पाहून तेव्हाही वाटायचं, की आपण मध्ये कुठेतरी जावं, स्टेजवर यावं. आणि तसा प्रयत्न मध्ये शाळा संपून कॉलेजमध्ये असताना पहिल्या वर्षी असा एक झाला, की त्यांच्याकडे कुठलं नाटक नव्हतं. मग त्यांनी 4 एकांकिका केल्या. त्यातल्या एका एकांकिकेमध्ये मी काम केलं होतं. आणि ती एकांकिका बसवली होती माझे मित्र आणि नंतरचे माझे सहकारी डॉक्टर विनय सुर्लकर. त्यांची ती बाप्पाची गाथन नावाचे जे नाटक होतं त्याच्यातल्या 3 एकांकिका 4 एकांकिका मी केल्या. आणि अशा तऱ्हेने इकडचं माझं जे स्वप्न होतं स्टेजवर यायचं लक्ष्मीपूजनाच्या ते सार्थ झालं. ती आवड घेऊन मग मी पुढे जेव्हा कॉलेजचं शिक्षणासाठी मी पुण्याला गेलो, तिथं खूपच याच्याविषयीचे विचार बदलले. कारण हे स्टेजवरची नाटकं जी आम्ही जे हौशी कलाकार म्हणून करतो, त्याचा दर्जा आणि पुण्या-मुंबईकडे होणाऱ्या त्यावेळेला आपल्याकडे फार प्रोफेशनल नाटकं यायची नाहीत. त्यामुळे पुण्याला गेल्यानंतर संपूर्ण माझ्या कॉलेजमध्ये वातावरणच तसं होतं,
की तिथे वक्तृत्व स्पर्धा व्हायच्या, एकांकिका स्पर्धा. पुण्याची जी पुरुषोत्तम करंडक तुला माहीत आहे, ही फार उच्च पातळीवरची अशा एकांकिकेची हे असते. त्या सगळ्या पाहायला मिळाल्या. त्याच वेळेला बरोबर माझं शिक्षण तिथे होतं तेव्हाच बालगंधर्व थिएटर तयार झालं होतं. बंदिस्त एअर कंडिशन थिएटरमध्ये नाटकं कशी होतात हे पहिल्यांदा मी तिथे पाहिलं. कारण नाहीतरी आपल्याकडे जी असायची ती नारळाच्या झावळ्याची सगळी स्टेज असायची. बंदिस्त नाही. बंदिस्त नाटकं तेव्हा कुठेच नव्हती. तर हे सगळं पाहिल्यानंतर की दर्जेदार कसं करायचं हे तिथे त्या सगळ्यांचा बघून जी सवय झाली. त्यानंतर तिथे मी नाटकात सुद्धा कामं केली. मला त्यांचं नाव आठवत नाही. माझे दिग्दर्शक होते ते नंतर घाशीराम कोतवालचे सहदिग्दर्शक होते. त्यांचं नाव पटकन आठवत नाही. श्रीधर राजगुरूंनी माझं ते नाटक बसवलं होतं आणि त्या नाटकामध्ये माझ्याबरोबर एक ज्युनियर कलाकार होता. तो होता म्हणजे मोहन जोशी. मोहन जोशी जो आज प्रसिद्ध अभिनेता आहे, तो माझ्याबरोबर शिकायचा. तो मला ज्युनियर होता 1 वर्ष. मला वाटतं ललिताबरोबर शिकायचा. तर त्याने पण त्याच्यात काम केलं आणि त्या नाटकात काम केलेली बरीच मंडळी नंतर घाशीराम कोतवालमध्ये काम करत होते. त्यामुळे हे सगळं सांगण्याचं प्रयोजन असं आहे की ह्या सगळ्यांच्या लोकांतनं इन्स्पिरेशन म्हणजे ते कलाकार होते आणि ते केल्यानंतर त्यांना पाहिल्यानंतर जवळून पाहिल्यानंतर वाटायला लागलं की आपण हे करावं आणि ते आपोआप काय म्हणतात संस्कार म्हणून झाले. दर्जा काय असतो याचे संस्कार झाले. त्याच्यात माझी आणखी एक अडचण होती. मी बेळगावला माझं शालेय शिक्षण मी बेळगावात घेतलं आणि तिथनं मी पुण्याला गेलो. बेळगावचा टोन माझ्यात मी बोलताना बेळगावी मराठीत बोलायचं. काय रे आलास काय गेलास काय रे वगैरे आणि पुण्याची मुलं मला ते चिडवायची. मग माझ्या हॉस्टेलमधली जी मुलं मला चिडवायची त्यांना चिडवण्यासाठी मग मी पुणेरी भाषा वापरायचं गंमत म्हणून सुरू केली. काय हो आलात का, बसा ना, येणार का, असं करू. आणि कधी ती भाषा अवगत झाली, कधी ती माझ्या तोंडात बसली. त्यामुळे मी प्रत्येक वेळेला तिथे नाटकात किंवा एकांकिकामध्ये ललिताने बऱ्याच एकांकिकामध्ये काम केलं. पण माझं धाडस होत नव्हतं कारण मला भीती वाटायची की माझे उच्चार तिथे. आणि श्रीधर राजगुरूंनी माझे उच्चार सुधारून घेतले. ज्या नाटकात मी काम केलं त्याच्यात सुधारून घेतले आणि तोच भाग मी डोक्यात असा इतका किडा असा बसला होता. गोव्याला आल्यानंतर 73 मध्ये मला वाटतं पहिली का दुसरी कला अकादमी स्पर्धा झाली आणि त्या स्पर्धेतली 1-2 नाटकं मी पाहिली. ती नाटकं मला दर्जेदार वाटली नाहीत आणि त्याच्यातला खटकलेला भाग जो माझ्या डोक्यात होता तो होता की उच्चार. त्याच्याविषयी मी कोणाकडे तरी बोलायचं म्हणून आमच्या ज्या संध्याकाळी जे काही लोक बसून आम्ही गप्पा मारत होतो, ज्यात आशाताई साळकर नावाच्या होत्या. त्यांचे यजमान दामू साळकर, ही वॉज द वन हू इन्स्पायर्ड मी की आणि त्यावेळेला आम्ही त्या नाटकाविषयी चर्चा केल्या. आणि मला अजूनही आठवतं डॉक्टर विजय थळीचं नाटक त्यावेळेला पहिलं आलं होतं, अशी पाखरे येते. ते नाटक मी पाहिलं नव्हतं पण त्या नाटकाविषयी चर्चा करताना मी त्याला सांगितलं की मला हे आपल्या नाटकातले उच्चार खटकतात, आपण हे मराठीमय करायला पाहिजे. असं बोलताना तिथून तिथे कल्पना आली की मग आपण का संस्था करू नये. आणि त्याच वेळेला आमचं कॉलेज सुरू झालं होतं शेजारच्यात. माझ्या वडिलांनी माझ्याच बिल्डिंगमधले 2 मजले दिले होते. तिथे एक हॉल रिकामा होता. मग आम्ही तो रिहर्सलला वापरला आणि कॉलेजची जी काही प्राध्यापक मंडळी ज्यांना ही नाटकाची हौस होती ते लोक आम्हाला जॉईन झाले. त्याच्यानंतर हळूहळू कुवेलकर आले, त्याच्यानंतर गद सरदेसाई नावाचे गृहस्थ आले. अशी मंडळी जोडत गेली. नाना गाडगे भेटले. अशी मंडळी जोडत गेली आणि ॲमेच्युअरची पहिलं नाटक खूप सक्सेसफुल झालं. लोकांनी त्याला मानलं आणि तो एक म्हणजे काय म्हणूया दॅट वॉज अन इन्स्पिरेशन. वल्लभपूरची दंतकथा. आणि त्यानंतर केलेलं दुसरं नाटक हौस संगीत नाट्य मंडळीचं स्पर्धेसाठी केलेलं PL पु ल देशपांडेचं पटकन विसरतो, त्याला पण तिथे पहिलं बक्षीस मिळालं. आणि त्या नाटकात दॅट वॉज अ इन्स्पिरेशन. मग आपण संस्था अजून नाटकं करावी, अजून नाटकं करावी, अजून नाटकं करावी असा भाग करून ही ॲमेच्युअरची. त्यावेळी ॲमेच्युअरचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे की ॲमेच्युअरनं जी सगळी नाटकं केली त्यावेळेला त्याला समूह नाट्य म्हणता येणार नाही, पण अनेक कलाकार अनेक पात्र असलेली नाटकं केली. म्हणजे त्याच्यात वल्लभपुरीची होतं, बिकट वाट वहिवाट होतं, पती गेले ग काठेवाडी होतं. पण मी वल्लभपूर तसं म्हणणार नाही कारण वल्लभपूर करताना त्या स्क्रिप्टला पाहिजे तेवढीच लोक. पण जशी जशी मी नाटकं करत गेलो तेव्हा मला लक्षात आलं की मला जसे
स्वच्छ मराठी बोलणारे, स्वच्छ मंडळी मिळत नाही, पण ते कलाकार आहेत. ते ॲक्टिंग चांगली करू शकतात. ते परंतु त्यांना त्यांचे उच्चार स्पष्ट नाहीत. कारण त्याला त्यांच्या बाजूचा असलेला समाज ते त्यांचं वाचन नसायचं. त्यामुळे त्यांचा संवाद एकमेकाशी मराठीतनं नसायचे. त्यामुळे त्यांना हा भाग होतो हे कळल्यानंतर मग मी म्हणजे ह्या लोकांना माझ्या संस्थेमध्ये समावेश त्यांचा करावा आणि त्यांना बरोबर घेऊन जायचं म्हणून मी अशी नाटकं केली. कारण अशी नाटकं जेव्हा तुम्ही करता तेव्हा लोकं त्यातल्या सामूहिक ज्या हालचाली असतात किंवा त्याच्यावर जास्त त्यांची नजर जाते तिथे आणि भाषेकडे फारसं दुर्लक्ष होतं. आणि जी नावं घेतली ती सगळी नाटकं जर पाहिली ना त्याच्यात ग्रामीण भाषा असायची. हे सगळं मुद्दाम केलं होतं की त्या ग्रामीण भाषा घेतल्यामुळे की फारशा चुका, शब्दोच्चारांच्या चुका त्याच्यातनं पटकन कळायच्या नाहीत. आणि मग असं कळलं की बरं आपल्याला भरपूर मंडळी मिळते इथे, भरपूर मंडळी मिळते. मग आम्ही, तुला आठवत असेल तर मी एक अमृताती पैजा जिंके नावाचा एक कार्यक्रम केला होता. तो कार्यक्रम कशासाठी केला की आमच्या वास्कोमध्ये दिंड्या आणि भजनं किती देवळं आहेत आणि दर देवळामध्ये गुरुवारी, शुक्रवारी, सोमवारी कधी ना कधीतरी भजनं होतात आणि एक खूप सुरात गाणारी मंडळी असते. त्यांना एक कुठेतरी संधी द्यावी म्हणून मी त्यावेळेला तो कार्यक्रम संतांच्या जीवनावरचा जो कार्यक्रम केला आणि त्याच्यात ही सगळी इकडची मंडळी होती. त्यांना त्याच्यात गायक म्हणून आणलं आणि त्याची पावती मला मुंबईला जेव्हा कार्यक्रम झाला तेव्हा शाहीर साबळेने दिली. तुम्हाला एवढी मंडळी कुठनं मिळाली हो, असं त्याने मला त्यावेळेला विचारलं. आणि दॅट वॉज दी, म्हणजे काय म्हणूया, पिनॅकल पॉईंट ऑफ माय लाईफ की बाबा हे नाटक आपण खरोखरच म्हणजे हा कार्यक्रम आपण खरोखर उचित केला असं त्याबद्दल मला वाटलं. तर अशा गंमत जम्मत त्या सामूहिक लोकांना घेऊन करणं. आता एक नेहमी मला खटकणारा प्रश्न विचारतो की तुझा अनुभव माझ्यापेक्षा जास्त आहे म्हणून, की आपण आता आपली पिढी म्हणजे तुझी माझी पिढी ज्याने संस्था स्थापन केल्या त्या संस्थांमधून वेगळं काहीतरी करायचा प्रयत्न केला, तर आपण पुढची पिढी तयार नाही करू शकलो. म्हणजे त्या संस्था विस्मरणात गेल्या आता. मला वाटतं काय कारण वाटतं तुला? असा विचार अजिबात करायचा नाही. असा विचार करायचा नाही. आपण करू शकलो नाही असं नाही आहे. ते समाजामध्ये सतत बदल घडत असतात ज्याला इव्हॉल्युशन म्हणतो. आपल्या वेळेला आपल्याला मिळाली स्टेज होती ती आपण म्हणतो आपल्या पिढीने तयार केली, पण त्याच्या आधीची पिढी पण म्हणत होती की संगीत नाटकं आम्ही तयार केली. संगीत नाटकाचा काळ हा सुवर्ण काळ असं ते मानत होते. मग आमच्या वेळेला आपण नाटकं केली, चांगला दर्जा मिळवल्यानंतर आपण पण म्हटलं की आमच्या वेळची नाटकं चांगली होती. परंतु समाजात होणाऱ्या बदलाकडे आपण जेवढ्या दूरदृष्टीने आधी पाहायला पाहिजे त्या गोष्टी आपण केल्या नाहीत. दुसरा भाग म्हणजे टेक्निकल. आता टेक्निक्स इतकी झालेली आहेत म्हणजे आणि ती इतकी झपाट्याने बदलली, आपण कधी आकलन सुद्धा आपल्याला झालं नाही की कशा झपाट्याने ती बदलली. मुळात भाषावाद सुरू झाल्यानंतर मराठी वाचन किंवा देवनागरी वाचन, मराठी घ्या किंवा कोकणी घ्या, वाचनच लोकांचं थांबलं ना. आज कुठला छोटासा मुलगा सुद्धा तुम्हाला इंग्लिशमध्ये पटपट सांगतो. पटकन असं तू बघितलं का, स्पेलिंग बघितलं तुम्हाला तो लगेच सांगतो. मराठी त्याच्यासमोर ठेवा. त्यामुळे आपल्याला जे बालपणी आपण मराठी शिकून आलो किंवा देवनागरीतनं शिकलो त्यामुळे आपण देवनागरीतली नाटकं केली. तर मला वाटतं की काळाबरोबर झालेले बदल जे आपण थोपवू शकलो नाही आणि लोकांना मनोरंजनाची साधनं वाढली. मी ज्या दर्जाचा उल्लेख केला तसा आता जे काही लोक बघतात तो दर्जा म्हणून त्याच्याकडे बघतात. अरे तुमच्या नाटकापेक्षा हे चांगलं आहे. तिसरी आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे ही सगळी नाटकं किंवा काय होतं ते आता ते हळूहळू तुमच्या त्या चित्रपटाच्या पडद्यावर येतात, टीव्हीच्या पडद्यावर येतात. मला पाहिजे तेव्हा मी घरी बसून ते बघू शकतो. मी त्या टीव्हीवाल्याला जे पैसे दिलेले आहेत त्याच्यात ते बघू शकतो. तुमचं ₹500 आणि ₹400 तिकीट मी का काढावं? त्यावेळी हवं तितकं बघू शकतो. हो तेवढं, आणि ते परत परत बघू शकतो. हा जो बदल जितक्या झपाट्याने झाला तो आपण अपेक्षित नव्हता आपल्याला. त्यामुळे आपल्याला हे असं वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं चालवण्यासाठी जो फायनान्स किंवा जो अर्थीकरण त्याचं जे असतं त्याच्यामध्ये आताच्या ज्या गोष्टी लोकांना आवडणार आहेत त्याच्यामध्ये आणल्या तर नाटक खात म्हणून आता सुद्धा आपल्या मराठी रंगभूमीवरची नाटकं ही 2 पात्री 3 पात्री होत चालली. आधीची नाटकं करण्याचं कोणी धजत नाही.
तर मला वाटतं त्याला आपण संस्थांना ब्लेम करणं किंवा आपल्या पिढीला ब्लेम करणं, हा जो सामाजिक जे बदल होतात त्या बदलाबरोबर आलेला हा भाग आहे. कदाचित परत नाटकाचे दिवस येतील हे. आता मी एकदम वेगळ्या विषयाकडे येतो, की गोव्यात जी काही फार एकत्र कुटुंब पद्धती सांभाळणारी कुटुंब आहेत, त्याच्यामधलं एक जोशी कुटुंब. म्हणजे विभक्त दिसणे पण एकत्र असणे, हे त्याच्यातलं अतिशय महत्वाचं सूत्र आहे असं मला वाटतं. म्हणजे पहिल्यांदा एकत्र कुटुंब म्हणजे एकाच घरात सगळ्यांनी राहायला पाहिजे. आता तसं नाही. वेगळीकडे असून सुद्धा एकत्र असणे हे अतिशय महत्वाचं आहे. ते सांभाळायला म्हणजे एक फार मोठी तारेवरची कसरत असते. आणि ॲज हेड ऑफ द फॅमिली तू त्या तारेवरती उभा आहेस सध्या. मी कशी काय करतोस कसरत? नाही, त्यातला पहिला भाग म्हणजे हेड ऑफ द फॅमिली मी गेली 12 वर्ष किंवा 15 वर्ष अण्णा गेल्यानंतर आहे तोपर्यंत. पण मला वाटतं हा संस्काराचा भाग असतो. तो जुन्या पिढीचे जे संस्कार होते ते तुमच्यावर कसे झाले. माझी आई, माझे वडील यांनी आमचं कुटुंब सगळं छान असं सांभाळलं, जे म्हणतात ना, फ्रीडम देऊन सांभाळलं. म्हणजे मी इथपर्यंत सांगेन की माझी आई 4थी शिकलेली होती, ती जुन्या काळातली. पण जेव्हा सुना घरात आल्या त्यांना तिने सांगितलं, तुम्हाला पाहिजे ते कपडे वापरा, तुम्हाला पाहिजे तर कुंकू लावा किंवा लावू नका. कळलं की नाही. आमच्याकडे अशी घटना होतात की देवळात कुठली आमच्या घरातली सून गेली तर कोणतरी बघ, अगो कुंकुम लावू ना गो असं म्हणून म्हणणारे सुद्धा लोक आम्हाला भेटतात. परंतु त्याच वेळेला माझ्या आईने सगळ्यांना असं हे दिलं, काय फ्रीडम, स्वातंत्र्य दिलं होतं. दुसरं त्यामुळे काय झालं की सगळेजण एकत्र राहू शकलो. बरं, अण्णांनी पण व्यवसाय अशा तऱ्हेने केला तर आम्ही भाऊ सगळ्या व्यवसायामध्ये 5 भाऊ 20-20% नाही आहोत, अजूनही आम्ही आहोत. माझ्या वयाच्या 60पर्यंत आम्ही एकत्र कुटुंबात राहत होतो. पण आता आम्ही सुद्धा जरी विभक्त झालो तरी एकाच कंपाऊंडमध्ये आमची सगळ्यांची घरं आहेत. आणि विभक्त का झालो तर दुसऱ्या पिढीला हे पटणार नाही, ही पिढी ते करू शकणार नाही, म्हणून आम्ही विभक्त झालो. म्हणजे आम्ही काय म्हणे, तू जसं सांगितलं की एकत्र असूनही आपण विभक्त आहोत, असा फील आम्ही आता तो आणलेला आहे. आणि याच्यात मी माझ्या सगळ्या भावांना त्याचं क्रेडिट देतो. तसंच आमच्या घरी आलेल्या सगळ्या ज्या सुना होत्या त्यांनी पण फार अंडरस्टँडिंगमध्ये, म्हणजे तुला मी जसं सांगितलं की आम्ही एका वेळेला घरामध्ये आई वडील आणि आम्ही 10 नवरा बायको असं धरून 10 कुटुंब आणि त्यांची 10 मुलं, 11 मुलं, 11वा मुलगा फार नंतर झाला, पण 10 मुलं अशा आम्ही जवळजवळ. आणि घरातली नोकर मंडळी किंवा म्हणून चाकर मंडळी असं म्हणून 35 ते 35 लोक आम्ही घरात एकत्र राहत होतो. हल्लीपर्यंत, म्हणजे 2013 पर्यंत. पण याच्यासाठी तू विचारलेला प्रश्न, हे संस्कार आणि याच्यातली सगळी शक्ती किंवा हे सगळं करण्याचं श्रेय माझ्या आई आणि वडिलांना जातं. कारण माझ्या अण्णापर्यंत आमच्या कुटुंबामध्ये फक्त एकच मुलगा होता पहिल्या 4 पिढीमध्ये. आणि अण्णांच्या कुटुंबामध्ये 5 होते. त्या 5ही जणांना अण्णांनी सांभाळून ठेवलं. आज सुद्धा जरी आम्ही विभक्त राहत असलो तरी मनाने आणि व्यवसायामध्ये आम्ही अजूनही एकत्र आहोत. आणि तुझ्या कवितेतलाच परत भाग नशिबाचा भाग आहे. बरं, तू म्हणजे व्यवसाय, सांस्कृतिक भाग, त्याचबरोबर एक शिक्षणासाठी मुरगावमध्ये तुमच्या कुटुंबानं खास इतर लोकांच्या मदतीनं एक फार मोठा प्रयत्न केला. आणि तू आता ती पालखी तुझ्या खांद्यावरती आहे. MES कॉलेजची जी स्थापना झाली त्याचा पुढाकार अण्णांचाच होता. तुमच्याच ऑफिसमध्ये ते सुरू झालं. ते इतकं विस्तारलं की आज MESची एक वेगळी ओळख आहे. तर एकदम शिक्षण क्षेत्रामध्ये येणं आणि ते आपल्या खांद्यावर उचलून धरणं, हे कसं काय शक्य झालं तुला? नाही, त्याच्यात मला वाटतं मी मुद्दाम त्याच्यात पडलेलो नाही. परंतु काय झालं, माझ्या वडिलांची संस्था म्हणजे माझ्या घरातली संस्था, जसं आम्ही व्यवसायामध्ये प्रवेश केला, माझ्या मनात ऑटोमोबाईलमध्ये यायचं मनात नव्हतं, तरी पण वडिलांचा व्यवसाय म्हणून, पारंपरिक व्यवसाय म्हणून गेलो. तसंच वडिलांचं स्वप्न पूर्ण करूया
ह्या एका हेतूने जेव्हा मला संधी मिळाली, म्हणजे अण्णानंतर अण्णा असताना थोडे दिवस, त्याच्यानंतर अण्णानंतर मी हा भाग माझ्या खांद्यावर घेतला. पण याला मी एक स्वतंत्र एकटा जबाबदार नाही किंवा हे करू शकलो एवढ्यासाठी की माझ्याबरोबर आजही आमचे पहिले जे प्राचार्य होते आमच्या कॉलेजचे, ते प्राध्यापक माधव कामत. ते आज आमच्या संस्थेचे चेअरमन म्हणून आहेत. आमच्या कुटुंबाने जरी ते कॉलेज केलं, तरी आमच्या कुटुंबातला कुठलाही माणूस इथे चेअरमन नाही आहे. तर चेअरमन ते आहेत. कारण त्यांना ते आज असं म्हणूया, की आमच्या गोव्यातले शिक्षण महर्षी आहेत. एवढा शिक्षण महर्षी जर तुमच्याबरोबर असेल, मग संस्था चालवायला तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपोआप मिळतात. त्याच्यात बरीच माणसं जोडली गेली. ती माणसं जोडली गेल्यामुळे जुने जे शिक्षण आज मी अभिमानाने सांगतो, जुन्या व्यवस्थेमध्ये मुरगाव हिंदू समाज, आपल्या मुरगाव एज्युकेशन सोसायटीमध्ये गावातली बरीच विचारवंत मंडळी असायची. ती वयाबरोबर थोडीशी दूर झाली. त्यांची मुलं किंवा त्यांची असे काही परत त्याच्यामध्ये सहभागी झाले नाहीत. परंतु आज आमच्या याच्या कॉलेजच्या मॅनेजिंग कमिटीमध्ये जवळजवळ 5 ते 6 आमचे जुने शिक्षक आहेत. अरे वा. हां. तर आता शिक्षक लोकांना आपण बरोबर घेतलं, त्यांना संस्थेविषयीची जाण आहे, त्यांना संस्थेविषयीचा आदर आहे आणि त्यामुळे त्यांच्याकडनं वेळोवेळी ह्या काय म्हणूया सूचना किंवा सगळ्या गोष्टी पटापट होऊन जातात. त्यामुळे ते जे वाटचाल आहे, ती एकदम अशी कुठलीही खाचखळगे न येता जाते. कारण प्रत्येकासाठी एक एक्सपर्ट माणूस आमच्याबरोबर याच्यात आहे आणि ते काम खरंच म्हणजे मी मनापासून हे बोलतो आज इथे बोलायला, की आम्ही ट्रेडिंग केलं, आम्ही उत्पादन केलं, कुठलंही उत्पादन केलं, कुठलं तरी करायचं होतं. ह्या सगळ्या उत्पादनाला एक्सपायरी डेट असते. पण शिक्षण क्षेत्रामधलं जे उत्पादन आहे ना, त्याला एक्सपायरी डेट. वा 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 वा. त्यामुळे आज इतका आनंद मिळतो, की आज कुठेही जसं गेलं, हा आमच्या MESचा मुलगा, हा आमचा आणि हे स्वप्न माझ्या वडिलांनी पाहिलं होतं. म्हणजे इथनं आमच्या वास्कोतलं कॉलेज जेव्हा आम्ही याला नेलं, कुठे जुवारीला नेलं, तिथे जी कामगार वस्ती होती, त्या लोकांना शिक्षणाची आवड लागावी, त्या लोकांनी शिक्षण घ्यावं, ह्याच्यासाठी त्यांनी तो प्रयत्न केला होता आणि तो मला वाटतं बऱ्याच तऱ्हेने यशस्वी झालेला आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये एक्सपायरी डेट नसते. मित्र, जी माणसं अशा पद्धतीनं सकारात्मक विचार करतात, ती माणसं ज्याला हात लावतात त्याचं सोनं होतं. असं म्हणतात की नारळाला डोळे असतात पण त्याला पाहता येत नाही, कपाला कान असतात पण त्याला ऐकू येत नाही, टेबलाला पाय असतात पण चालता येत नाही, बाटलीला तोंड असतं पण तिला बोलता येत नाही, कंगव्याला दात असतात पण चावता येत नाही आणि सुईला नाक असतं पण तिला वास येत नाही. तसंच मित्रांनो, माणसाला हे सगळं असूनही त्याला माणुसकी दाखवता येत नाही, हे दुःख आहे. पण माणुसकीनं ओतप्रोत जे कुटुंब भरलेलं आहे, अशा कुटुंबामधल्या परेशभाईची विचार आपण आज इथे ऐकून घेतलेत. त्याच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त मुद्दाम त्याच्याशी गप्पा मारायची संधी मला मिळाली आणि तू ती संधी दिलीस, त्याबद्दल सगळ्यांच्या वतीनं तुझे आभार. नमस्कार.